हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 7. गाईंचं दूध वगैरे काढून चहा ठेवला एक साईडला आणि आता चहामध्ये टाकायला तुळशीची पानं आणि चहाची पात हवे, तर त्यासाठी मी आले बाहेर. ॲक्च्युली काळोख असतानाच चहा वगैरे करायची मी पहिली, पण आता तसं नाही करत, कारण ना बाहेर काळोख असतो अगदी 6:30पर्यंत. 6:45ला थोडं थोडं उजाडतं. आता प्रॉपर उजाडले, तर बाहेर यायला मला भीती वाटते लाईट असल्या तरी पण. म्हणून ना लवकर मी चहा ठेवत नाही आता पहिली लवकर चहा वगैरे ठेवून मोकळी व्हायची, एव्हा ना माझं झाडू बिळू सगळं व्हायचं घरातलं. ठीक आहे, आता मी चहाची पात घेते. तर इकडेच आहे घराच्या जवळ, त्या साईडला आहे केळीच्या इथे, पण तिथे काही एवढी आणायला मी जात नाही. एक दोन चहाची पात टाकली ना तरी चहाला मस्त अशी टेस्ट येते. आणि थोडीशी तुळस, कसं जरा कफ वगैरे काय असेल तर तो होत नाही. आणि आम्ही कसा कोरा चहा घेतो त्यामुळे तो काय अगदी काढ्यासारखाच लागतो, दूध वगैरे नसतं. तुळशीला पण ना तुरे आलेत, तर ते पण ना सगळे असे कट करायचे. तुळस आणि चहाची पात काढून झाली. वसू पण ना सर्वात आधी गेले, बहुतेक वसू हिला सापडली नाहीये, म्हणून ही इकडे तिकडे अशी शोधते. आता मागे गेली तर तिला सापडेल, म्हणजे मागेच असते वसू, दुसरीकडे कुठे जात नाही. त्यांच्या ज्या नेहमीच्या फिक्स जागा आहेत ना तिकडेच त्या जातात. आणि आता चहा पिऊन भाजी पण काढायला यायची. आज जरा थंडी आहे, म्हणजे 2 दिवस ना सकाळची चांगलीच थंडी पडते, दुपारचं खूप गरम होतं. तर भाज्यांच्या जुड्या पण काढायच्या आहेत. फटाफट चहा घेतो आणि भाजी काढायला येतो. आणि गावाकडचं सकाळचं वातावरण, सकाळचे 7 वाजलेत आणि आमची गौरी बघा चरायला सोडली तिला. कोंबड्यांचा पण आवाज येते. आमच्या अजून कोंबड्या सोडल्या नाही, एवढ्या लवकर आम्ही सोडत नाही, कारण मातीत भाजीत जाऊन सगळं धुळगूस घालते. तिचं दूध काढून झालंय आणि आता सुयोग इथे आंबवण रेडी करतायत, त्यामुळे ना इथं नाचकाम चालू आहे बघा, तिचं आणि बाबीचं. त्यांचं सर्वांचं आंबवण खाऊन झालंय, पण ती राधा त्या साईडला असते ना कोपऱ्यात, म्हणून तिला लवकर आम्ही सोडत नाही, कारण दोघींना एकदम सोडलं ना की वेगळीच दिशा पकडतात भटकायला जायची. तर इथे झाली माझी भाजी काढून, हिरवा माठ आणि पालक. आज पाणी लवकर आलंय आणि सुयोगनं पण जायला ना जरा उशीर झालाय, कारण भाजी काढत बसलं ना की लेट होतोच. तर 7:45 झाले, नाहीतर सुयोग 7:30लाच जातात डेअरीमध्ये. आता मी पाणी वगैरे भरून घेते, भाजीला पाणी शिपून घेते सर्व. तर कानटोपी स्वेटर विटर घालून सकाळची, आणि 2 दिवस जरा सकाळी आता चांगलीच पडले. वाफे पण आमचे ना सगळे भाजीचे ओलेच आहेत, म्हणजे भाजी मारण्याची पाणी मारण्याची गरज नाही, पण तरी सुद्धा आम्ही पाणी मारणार. पण आता एवढ्यात नाही, माझं सगळं आतलं पाणी भरून झाल्यानंतर प्यायचं वगैरे पाणी सगळं भरायचं. दव ना, बरं आहे ना, तेवढं भाजीला पण आपलं हे येतं, जोर येतो, वाफे ओले असतात म्हणून. ते पाईप लावा तो आतला, कारण आम्ही दोन्ही पाईप पण ना त्या ड्रमात टाकून ठेवले होते काल, तर आतमध्ये पाणी घ्यायचंय मला. नाश्ता वगैरे करून आत्ताच झालंय आणि आता आम्ही वांगी काढतोय, ताजी ताजी भाजी शेतातली. वांगी वांगी अजून कशा या हाईटनी कमीच आहेत ना, त्यामुळे त्या दिसत नाहीत. आतमध्ये असतात, ह्या काय आहेत इथे आतमध्ये दिसत नाहीत वांगी.
हे आता कटिंग केल्याच्या नंतर आलेले. हो, ढिऱ्या चांगल्या फुटल्यात कटिंग केल्यावर. चांगले आहेत सगळे. खाली येते बघा. तो नाही काढत आहे. नाही तिकडे तेवढीच आहे. हे बघा, तो बघा दिसला नाही तुम्हाला. तसे दिसत नाही पटकन. अर्धा किलो होते. अजून आहेत वांगी, पण एवढी मोठी नाही आहेत काढण्यासारखी. ही जर अजून 2 दिवस ठेवली असती तर अजून वाढली असती. पण एकांना हवी आहे. ते गिरकर ताई आहेत ना, आपले व्हिडिओ बघतात. गिरकर काकी ताई नाही, कारण काल त्यांनी कॉल केला होता मला, तर त्या म्हणाल्या मी गिरकर काकी बोलते. गिरकर काकीचा काल मला कॉल आला होता. ते मुंबईला जात आहेत आज. त्यांना पाला भाजी आणि पालक आणि वांगी हवेत थोडीफार, तर ती मी काढते आता. ते काढले वांगी, भाजी अजून मला परत काढायची आहे, तर हे जाऊन देते. मिरच्या पण आल्यात, त्या पण आम्ही काढून घेतो आता. मिरच्या भरपूर आहे, एकच झाड पण लय येतात ना. मला अजून लावायचे रोप तयार करायचे. बघ इथे मोठे, त्याला पण नाही कशी काठी लावायला पाहिजे सपोर्टला. खाली वाकले गेलंय ते, शेवग्याच्या इकडे जाते. ऊन आता कडक पडलंय. पालक ना आता नवीन नवीन फुटतोय, कारण ह्या जुड्या पण ना बऱ्याच आमच्या गेल्या. नाही म्हणता. आधी जास्त थंडी होती त्यावेळेला कोण एवढं घेत नव्हतं, तर आम्हीच यूज केला. पण आता जशी एकदा टेस्ट कळली तशी लोक आता घेऊन जातात. आता पालकचा पण एक वाफा आपल्याला करायला लागणार एक्स्ट्रा, जो आम्ही तिथे करणार आहोत. तर पालक कमी पडत गेला. असंच असतं. ठीक आहे, पण आपलं जे आपण काय करतोय ते सर्व जात आहे. अजिबात काय असं केलेली मेहनत आमची वाया नाही जाते. इकडे आम्ही 4 लाल मटाच्या जुड्या काढल्या आहेत, आणि इकडे 2 पालक, आणि इथे अर्धा किलो वांगी द्यायचे. त्याचं वजन एक कमी आहे ना, म्हणतो घेऊन या. म्हणजे अर्धा किलो पूर्ण कंप्लीट केलंय. तर आपल्याला त्या समोरचं जे मधलं घर आहे त्यांच्याकडे जायचं आहे. गिरकर काकी आहेत म्हणून, त्यांना भाजी द्यायला. त्या दुपारी जाणार आहेत मुंबईला, तर त्यांना भाजी मुंबईला घेऊन जायचे. आणि ते बघा, हा आहे आपला वाणेवाडी स्टॉप. हे समोर आपला आजोबा उद्यान गार्डन आपल्या जवळच एकदम 2 मिनटावरती. आणि हा रोड खाली बाजारपेठ, आणि हा रोड इकडे गेलाय तो देवळे फाटा वरती. तर चला त्यांना आपण भाजी देऊया. आणि आपलं इथे गार्डन. गार्डन आपल्या जवळच बघा, किती मस्त आहे. झाडं वगैरे पण, बसायला पण संध्याकाळची एकदम मजा वाटते. लहान मुलांना खेळण्यासाठी पण इकडे गेम वगैरे आहेत. या मधल्या घरामध्ये द्यायची आहेत आपल्याला भाजी.
हां हे घ्या. ह्याच्यामध्ये ही भाजी पण आहे आणि वांगी पण. ह्यात गिरकर काकी. तुमचं गाव कोणतं आहे? हे जैतापूरचे. तर मग इकडे कसं काय बांधलं घर? आम्ही आता झाले 10 वर्ष. ते गाव नाही का संदीपराव? संदीपराव. हां त्यांच्याकडून आम्ही हे घेतलं. अच्छा, हे प्लॉट घेऊन घर बांधलं असं. त्याच्यानंतर मग बांधलं. ओके, मग तुम्हाला इकडे देवळ्यामध्ये चांगलं वाटतं? इकडे सुंदर वाटतं. हां हां. त्यात तुमचे ब्लॉग असं त्यामुळे. अच्छा, हे आपले व्हिडिओ वगैरे बघतात त्याच्यातूनच आपल्याकडे भाजी मागवली आणि व्हिडिओ बघून. तर आता तुम्ही मुंबईला असता ना? मुंबईला असतो. ओके, मी मुंबईला आपल्या व्हिडिओ बघतात. चालेल. हां, समोरच स्वामींचा फोटो आहे. भाजी म्हणजे कसं आधी छोटे तुम्ही मुंबईला चालला होतात ना, म्हणून काढता. ही तुम्हाला कोळीच आहे, जरा कमी होती आता भाजी. मग ते छोटे. हां हे बघा आता वांगी अर्धा किलो आहेत. आपण जी हळद लावली होती ना पावसाळी, त्या हळकुंडाची हळद पावडर बघा केवढी झाली. एवढीशीच झाली. 2-2.5 किलो हळकुंड होती, पण त्यातली मला वाटत नाही पाव किलो. पण आता मी वजन करून नाही बघितली. आणि मी ही स्वतः घरात नाही दळली, आईनं दिली होती मिक्सरवर दळायला. कारण ना खूप वेळ जात होता. मी बघितलं थोडंसं आधी दळून, पण माझ्याकडे ना तितका वेळ नव्हता, म्हणून मी त्यांच्याकडे दिली. तर त्यांनी आज ही बनवून दिली मला. हे बघा, एवढी तर एवढी. नेक्स्ट टाइम आपण भरपूर करणार आहोत. स्मेल पण इतका भारी येतोय ना, मी अशी उघडून बघितली तर मस्तच. ऑर्गॅनिक, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काही मिक्स नाही आहे. जी हळकुंड आपली आहे तीच सगळी पावडर केलेली सुकवून वगैरे. आज एकच भात बनवते दुपारसाठी. तर तांदूळ घेतले, वांग, पावटा आणि बटाटा घेतला आहे. सर्व असं मिक्स करून भात बनवणार आहे. इकडे आहे फ्रेश कोथिंबीर आपल्या बागेतली, आणि फोडणीला घातलं आहे मिरची, तेजपत्ता, कांदा, लवंग आणि काळी मिरी. तेजपत्ता पण हा बागेतलाच आहे. काढून तेजपत्त्याची ते सुकवून ठेवली होती, म्हणजे अशी थोडी थोडी काढते क्वांटिटीमध्ये आणि सुकवून ठेवते, म्हणजे पटकन घ्यायला बरी. तसं ताजा टाकला ना तर तो पण चांगलाच वाटतो. अगदी स्मेल खूप भारी येतो त्याचा. थोडंसं ना आलं किसून टाकते, पेस्ट नाही टाकत मी शक्यतो. असं राईस वगैरे करायचं असेल तर आलं असं किसून टाकलं ना की फ्लेवर पण त्याला छान येतो. कांदा जरा शिजल्यानंतर त्यामध्ये टाकले बटाटा, वांग आणि पावटा. टॅमॅटो पण मी टाकते, पण आता टॅमॅटो माझ्याकडे संपले. टॅमॅटो संपलेले होते, तर म्हटलं आता एक दिवसासाठी कशाला, कारण आता मार्केटमध्ये मला जायचंच आहे. त्यामुळे एक दिवसासाठी मी काय तर इकडून आणत नाही. तसं टॅमॅटो नसला तरी काय हरकत नाही, पण टॅमॅटोच्या बदली थोडंसं लिंबू पिळून टाकणार आहे मी, ते पण शेवटी. आणि आज ना कुकरमध्येच बनवायला घेतलं आहे, कारण पटकन 2 शिट्ट्यामध्ये आपला भात रेडी होईल. नाहीतर टोपात केलं ना तर बराच वेळ जातो शिजायला. मसाले टाकून घेतलेत, लाल तिखट, मालवणी मसाला, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. इथे एक साईडला पाणी गरम करत ठेवलंय, कारण 2 वाटी तांदळाला 4 वाटी पाणी टाकणार आहे मी. आणि आता मसाले मी चांगले शिजू देणार भाजी बरोबर. इकडे मी तांदूळ पण टाकून घेतलाय आणि आता व्यवस्थित असा मसाल्यामध्ये परतून घेणार थोडा वेळ, आणि त्यानंतर मग गरम पाणी त्यामध्ये ओतणार. वरून लिंबू पिळते अर्धा. त्यानंतर मी टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरलेली. तर इथे मी कुकरला झाकण लावलंय आणि आता 2 शिट्ट्या झाल्या की मग आपला भात रेडी होईल. तर जेवायचा टाइम झाला, तर मला पापड वगैरे भाजायचं आहे, पण दुपारच्या जेवणात काकडी ही लागतेच, म्हणून ना काकडी बघायला चालले. काढण्यासारखी झाली आहे का नाही ते, अरे काकड्या तर आहेत, पण रोज रोज काढून आम्ही खातोय, त्यामुळे काकडी अशी वेलींवर राहत नाहीये. तर बघते मी आहे का ते.
हे बघा आहेत पण थोड्या छोट्या आहेत. एखादी काढतेच. दुपारच्या वेळेस ना जरा काकडी असली की बरं वाटतं खायला. तर घेतलेत मी काढून. आज जो पहिला वापा केलेला ना काकडीचा त्याच्यावरच्या काकड्या आम्ही काढून संपवल्या. आणि आता आहेत पण एकदम छोट्या छोट्या आहेत. वेळ जाईल त्यांना मोठ्या व्हायला. आणि ऊन पण भरपूर आहे. मलाच काय दिसत नाही कॅमेरामध्ये. पावटा, वांग, बटाटा, भात रेडी. पापड भाजलेला, कारण आम्ही भाजलेलाच पापड खातो, तळलेला नाही. आणि लिंबूचं लोणचं. माझं आत्ताच पूर्ण भाजीला पाणी शिपून झालंय. आणि बघा भाजी शिपल्यानंतर आली हळदी कुंकावरून. एक दिवस गॅप टाकला आणि आता परत आली. काल तुम्ही बोललात ना हळदी कुंकू संपला काय म्हणून. हा तर नाही संपला. आज गावात पण गेलेली. आणि कुठे गेलेली इथे माणिकपट्टी. अच्छा, तिकडे वाणीवाडीमध्ये 2 ठिकाणी होतं ना. वाणीवाडी आणि पात्रे खाली बाजारपेठेमध्ये. हां त्यांच्याकडे. ओके. आता आले. वाजले किती? 6:30 ना. होय झाले. माझं पण सगळं भाजीला पाणी शिपून झालंय. हळदी कुंकूलाच आहे. मी तर काय घेऊन गेली नाही पिशवी काय. आणि हे बघा गाळणी. अच्छा, गाळणी भेटली. हे पात्रे बहिणींकडे. आणि जोडवी पायातलं हळदी कुंकू ना. ते पूर्वाचं होतं ना तिसरं. ओके ओके ठीक आहे. आपल्याला भाजी काढायची. होय होय. कारण सकाळचं ते थोडंसं भात केलेलं ना. कुठली काढूया, मुळा की ते हे काढूया. ते सगळं उद्या आपण नवीन पेरायचं आहे ना. वेळ जाईल ना सोलायला. मग मुळा काढूया. मुळाची चालेल ठीक आहे. चल. काढाल ना. हां